नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उत्कर्षा कांबळे तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर। आपला चॅप्टर चालू होता इंट्रोडक्शन टू पॉलिमर केमिस्ट्री। याच्यामध्ये आपण क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमरचं क्लासिफिकेशन बघितलं होतं। मग ते क्लासिफिकेशन नंबर ऑफ फेजनं क्लासिफिकेशन केलं जातं। फर्स्ट होतं डिपेंडिंग अपॉन द सोर्स, त्याच्यानंतर मॉलिक्युलर फोर्सेस, डिपेंडिंग अपॉन सोर्समध्ये कोणते कोणते नॅचरल, सिंथेटिक, सेमी सिंथेटिक, सोर्समध्ये हे टाईप बघितले 3। त्यानंतरचे मोड ऑफ पॉलिमरायझेशनमध्ये जे पॉलिमर तयार होण्याची प्रोसेस आहे त्याचे क्लासिफिकेशन बघितले होते। त्याच्यामध्ये ॲडिशन, कंडेन्सेशन, रिंग ओपनिंग पॉलिमर्स हे जे क्लासिफिकेशन आहे सगळं भरपूर आपण क्लासिफिकेशनचे टाईप बघितले। आता फक्त एक लास्ट क्लासिफिकेशनचा पॉईंट राहिला आहे, तो स्टडी करणार आहे। आणि त्याच्यानंतरचे जे काही इम्पॉर्टंट पॉलिमर्स असतील ते कसे प्रिपेअर करायचे किंवा कसे तयार होतात हे आपण आजच्या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहे। चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया। लास्ट क्लासिफिकेशनचा टाईप आहे क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर्स ऑन द बेसिस ऑफ बायोडिग्रेडेबिलिटी। तर बायोडिग्रेडेबल जे सबस्टन्स असतात ते कसे असतात, तर द सबस्टन्स विच डिग्रेड किंवा डिकम्पोज इझिली बाय मायक्रो ऑर्गॅनिझम, जे मायक्रो ऑर्गॅनिझमने इझिली डिग्रेड होतात त्या सबस्टन्सला म्हणतात बायोडिग्रेडेबल। मग असे जे पॉलिमर्स असतात जे नॅचरली डिग्रेड होतात किंवा मायक्रो ऑर्गॅनिझमला डिग्रेड होतात त्यांना म्हणतात बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स। आणि जे सिंथेटिक वगैरे पॉलिमर्स असतील ते काय होत नाहीत, नॅचरली डिग्रेड होत नाहीत, त्यांना म्हणतात नॉन बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स। आता नॉन बायोडिग्रेडेबल जे पॉलिमर्स असतील, आता प्लास्टिक वगैरे तुम्ही बघता, पॉलिथिनच्या बॉटल्स वगैरे जे असतील किंवा पॉलिथिन बॅग्स असतील, बॉटल्स जे त्या प्लास्टिकचे ते काय होत नाही, डिग्रेड होत नाही, ती काय सिंथेटिक पॉलिमर आहे किंवा सिंथेटिक प्रिपेअर केलेलं पॉलिमर आहे, ते इझिली डिग्रेड होत नाही। म्हणजे त्याच्यात काही जरी कितीही वर्ष तसंच पडून राहिलं तर ते काय होत नाही, मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा नॅचरल प्रोसेसनं डिग्रेड होत नाही, म्हणून त्यांना काय म्हणतात, तर नॉन बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स। याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय ठेवायचं, बायोडिग्रेडेबल पॉलिमर म्हणजे काय, जे पॉलिमर्स इझिली डिग्रेड होतात बाय मायक्रो ऑर्गॅनिझम आणि त्याच्यामुळे कोणतंच पोल्युशन होत नाही, ते काहीच पोल्युशन क्रिएट करत नाहीत, अशा पॉलिमर्सना म्हणतात बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स, जे सेफ असतात एन्व्हायरमेंटसाठी। जे नॉन बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स असतील त्याच्यामुळे काय होतं, ते इझिली डिग्रेड होत नाहीत, इट नॉट इझिली डिग्रेडेड बाय मायक्रो ऑर्गॅनिझम। कितीही तुम्ही एन्व्हायरमेंटमध्ये कितीही वेळ ते तसेच पडून राहतात, ते इझिली काय होत नाही, डिग्रेड होत नाहीत, त्यांना म्हणायचं नॉन बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स। मग त्याच्यामध्ये प्लास्टिक वगैरे ते एक्झाम्पल्स येतील। मग त्याच्यामुळे काय होतं, तर पोल्युशन क्रिएट होतं, हा दोन्हीतला डिफरन्स आहे। मग वापरण्यासाठी जे यूज केले जातात तर ते काय करतात, तर बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स। तर हे लास्ट क्लासिफिकेशन होतं बायोडिग्रेडेबल आणि नॉन बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स। आतापर्यंत जो पॉलिमरचा आपण पार्ट स्टडी केला त्याच्यामध्ये सगळे आपण क्लासिफिकेशन बघितले, कोणत्या कोणत्या क्लासिफिकेशन पॉलिमर्स कसे क्लासिफाईड केले जातात। आता हा चार्ट बघा, एका चार्टमध्ये तुम्हाला सगळे पॉलिमर्स दिले आहेत, कसे क्लासिफाय केले त्याचं क्लासिफिकेशन आहे, ते फक्त आपण एकदा रिकॉल करूया क्लासिफिकेशन। त्यानंतर पुढचे जे इम्पॉर्टंट पॉलिमर्स आहेत ते पॉलिमर्स स्टडी करू, त्याचे युजेस वगैरे जे तुम्हाला आहेत ते आपण स्टडी करूया। मग आता बघा, फर्स्ट आपण कशा क्लासिफिकेशन केलं होतं, तर डिपेंडिंग अपॉन द सोर्स ऑफ किंवा ओरिजिन, जे कशापासून मिळवतात त्याच्यावर पहिलं क्लासिफिकेशन होतं बेस्ड ऑन सोर्स। त्याच्यामध्ये 3 टाईप होते, नॅचरल, सिंथेटिक आणि सेमी सिंथेटिक। जे नॅचरली आहे तसं आपण यूज करतो त्याला म्हणतात नॅचरल। सिंथेटिकमध्ये काय होतं, जे मॅनमेड असतात, लॅबमध्ये प्रिपेअर केले जातात त्यांना म्हणतात सिंथेटिक। आणि सेमी सिंथेटिकमध्ये काय होतं, तर जे नॅचरलवर प्रोसेस करून ते लॅबमध्ये प्रिपेअर केले जातात, फक्त जे पूर्ण ते सिंथेटिक नसतात, सेमी शब्द कळतो आपल्याला, सेमी इंग्लिश जसं असतं तसंच, सेमी सिंथेटिक पॉलिमर्स। त्यानंतरचं नेक्स्ट होतं बेस्ड ऑन स्ट्रक्चरवर कोणते कोणते लिनियर, जे पॉलिमरचं स्ट्रक्चर आहे तुमचं तयार होताना मोनोमर कसे ॲड केले जातात त्याच्यावर डिपेंड आहे। लिनियर, ब्रांच्ड आणि क्रॉस लिंक्ड। लिनियरमध्ये लिनियर स्ट्रेट लाईन स्ट्रक्चर दिसतं, ब्रांचमध्ये ब्रांचिंग, आणि क्रॉस लिंक्ड म्हणजे नेटवर्क स्ट्रक्चर, मोठा नेटवर्क जायंट मॉलिक्युल दिसतो त्याला म्हणतात क्रॉस लिंक्ड स्ट्रक्चर। त्याच्यानंतरचं नेक्स्ट होतं बेस्ड ऑन मॉलिक्युलर फोर्सेस। नेक्स्ट क्लासिफिकेशन होतं बेस्ड ऑन मॉलिक्युलर फोर्सेस। त्याच्यामध्ये परत 4 टाईप बघितले होते, इलॅस्टोमर्स। इलॅस्टोमरमध्ये काय असतात, वीक इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, रबर बँड लक्षात ठेवायचे ते इलॅस्टोमरमध्ये, रबर बँड किंवा वीक इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात, त्यामुळे तुम्ही त्याला जर बाहेरून स्ट्रेस अप्लाय केला तर ते काय होतं, तर स्ट्रेच होतं, त्याला स्ट्रेच अप्लाय केल्यानंतर स्ट्रेच होतं, आणि जेव्हा तुम्ही स्ट्रेस रिमूव्ह करता तेव्हा ते आहे त्या ओरिजिनल शेपला येतं इलॅस्टोमर्स। फायबर्समध्ये ज्याच्यापासून तुम्हाला दोरा निघतो, थ्रेड, ज्याचे थ्रेड लाईक स्ट्रक्चर्स असतात त्याला म्हणतात फायबर्स। याच्यामध्ये एकदम स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात फायबर्समध्ये। त्यानंतरचं आहे थर्मोप्लास्टिक पॉलिमरमध्ये काय होतात, इंटरमिजिएट असतात इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, किंवा हायड्रोजन बॉन्डिंग वगैरे कशात, इलॅस्टोमर्स आणि फायबरच्या इंटरमिजिएट असतात। मग त्याला तुम्ही जेव्हा
हीट करता थर्मोप्लास्टिक पॉलिमरला, थर्मोप्लास्टिक म्हणजे प्लास्टिक लक्षात ठेवायचं. प्लास्टिकला जेव्हा तुम्ही हिटिंग केल्यानंतर ते काय होतं, वितळतं म्हणतो आपण. म्हणजेच काय होतं, ते त्याला तुम्हाला सॉफ्ट होतं. जेव्हा हिटिंग केल्यानंतर ते काय होतं, सॉफ्ट होतं आणि परत तुम्ही त्याला कूल केलं तर रूम टेम्परेचरला ठेवल्यानंतर परत ते काय होतं, हार्ड होतं. त्यामुळे ह्या प्लास्टिक्सना, थर्मोप्लास्टिक जे पॉलिमर्स असतील त्यांना काय करता येतं, रिशेप करता येतं किंवा रिमोल्ड करता येतं. त्यानंतरचं आहे थर्मोसेटिंग पॉलिमर्स. थर्मोसेटिंग पॉलिमरमध्ये काय होतं, तर एकदम ते जास्त हार्ड असतात, हार्ड पॉलिमर्स असतात किंवा हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर असतात, कठीण असतात, हार्ड एकदम असतात. त्यामुळे त्याला तुम्ही कितीही हीट केलं, काही केलं तर एकदा ते हार्ड झाल्यानंतर परत काय होत नाहीत, सॉफ्ट होत नाहीत. त्यांना म्हणतात थर्मोसेटिंग पॉलिमर. टेम्परेचर रेजिस्टन्स ते पॉलिमर असतात. त्याच्यानंतरचा नेक्स्ट टाईप होता बेस्ड ऑन मोड ऑफ पॉलिमरायझेशन. तर पॉलिमरायझेशन प्रोसेस, पॉलिमरायझेशन म्हणजे मोनोमरपासून पॉलिमर कन्व्हर्शन होणं, याला म्हणतो आपण पॉलिमरायझेशन प्रोसेस. मग ते पॉलिमरायझेशन कोणत्या मेथडनं होतं, म्हणजे पॉलिमर कोणत्या मेथडनं तयार होतं त्याच्यावरती क्लासिफिकेशन आहे. एक होतं ॲडिशन, त्याच्यानंतर कंडेन्सेशन आणि रिंग ओपनिंग. ॲडिशनमध्ये फक्त काय करायचं, एक मॉलिक्यूल दुसऱ्या मॉलिक्यूलमध्ये ॲड करायचा. कंडेन्सेशनमध्ये काय करायचं, फक्त एक स्मॉल मॉलिक्यूल काय होतं, इलिमिनेट होतं त्याच्यातून, H2O किंवा CO2 काहीतरी ॲसिड वगैरे असेल, एखादा स्मॉल मॉलिक्यूल इलिमिनेट होतो, त्याला म्हणतात कंडेन्सेशन पॉलिमर्स. लास्ट आहे रिंग ओपनिंग. जर तुमचं एखादं रिंग स्ट्रक्चर असेल मोनोमरमध्ये, ते ओपन होऊन काय मिळतं तुम्हाला, स्ट्रेट चेन स्ट्रक्चर मिळतं, त्याला म्हणतात रिंग ओपनिंग पॉलिमर्स. आणि त्याच्यानंतरचा टाईप होता नंबर ऑफ मोनोमर्स, म्हणजे जे तुम्ही मोनोमर यूज करणार आहे. जर एकच मोनोमर यूज केला तर होमोपॉलिमर, मोर दॅन वन मोनोमर यूज केले तर कोपॉलिमर्स, किंवा त्याला हेट्रोपॉलिमर पण शब्द आहे. कोपॉलिमर कधी वापरलं जातं, तर कोपॉलिमरमध्ये एक पॉलिमर आहे, त्याच्यासोबत दुसरा मोनोमर यूज करून दुसरं पॉलिमर तयार केलं जातं, त्याला म्हणतात कोपॉलिमर, किंवा हेट्रोपॉलिमर पण म्हटलं तर चालेल. मोर दॅन 2 मोनोमर्स इथं यूज केले जातात. आणि डिग्रेडेबिलिटीमध्ये काय येतात, 2 तर आत्ताच बघितले आपण. बायोडिग्रेडेबल, ऑन द बेसिस ऑफ बायोडिग्रेडेबिलिटीवर बायोडिग्रेडेबल आणि नॉन बायोडिग्रेडेबल, जे इझिली मायक्रो ऑर्गॅनिझमनं नॅचरली डिग्रेड होतात त्यांना म्हणतात बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स, आणि जे इझिली डिग्रेड होत नाहीत त्यांना काय म्हणायचं, नॉन बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स. फर्स्ट पॉलिमर आहे रबर, जे याला इलॅस्टिक प्रॉपर्टी असते. ज्यामध्ये इलॅस्टिक प्रॉपर्टी म्हणजे जे आपण त्याला स्ट्रेन अप्लाय केल्यानंतर, बाहेरून स्ट्रेस अप्लाय केल्यानंतर ते काय होतं, स्ट्रेच होतं, आणि रिमूव्ह केल्यानंतर तो स्ट्रेस काय होतं आहे त्या ओरिजिनल शेपला येतं किंवा ओरिजिनल पोझिशनला येतं, त्याला म्हणतात रबर्स. नॅचरली अवेलेबल रबर्स असतील किंवा सिंथेटिक रबर्स असतील, ते सगळे काय त्या रबरचा आपण त्याच्यामध्ये स्टडी करणार. हे इम्पॉर्टंट पॉलिमर आहे. हा रबरचा भरपूर ठिकाणी यूज होतो. जे इलॅस्टिक पॉलिमर्स असतात, इलॅस्टोमर्स आर पॉप्युलरली नोन ॲज रबर्स. जेवढे इलॅस्टिक पॉलिमर्स असतील, ज्याला इलॅस्टिसिटी ही प्रॉपर्टी असते, त्याला म्हणतात रबर्स. फॉर एक्झाम्पल बलून्स जे असतील त्याच्यामध्ये पण इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी असते, ते असं स्ट्रेच होतं, ते बलून्स. त्यानंतर शूला जे सोल्स असतील ते शू सोल्स, टायर्स, सर्जन्स, ग्लोज, जे ग्लोज असतात बघा, जे हॉस्पिटलमध्ये वगैरे ग्लोज वापरतात, ते पण काय होतात, स्ट्रेच होतात, किंवा त्याला रबर प्रॉपर्टी असते किंवा ते इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी. गार्डन हाऊस, हे जे सगळे मटेरियल असतील ते सगळे इलॅस्टिक मटेरियल कशापासून तयार केलेलं असतं, तर रबरपासून प्रिपेअर केलेलं असतात. मग रबरचे टाईप आहेत, मेनली दोन टाईप असतात, एक नॅचरल रबर आणि सिंथेटिक रबर. आता नॅचरल रबर जे असतील तर नॅचरल आहे ॲज इट इज, जे नेचरमध्ये मिळतं ते नॅचरल आहे तसं यूज केलं जातं, त्याला म्हणतात ॲज इट इज यूज केलं जातं, त्याला म्हणतात नॅचरल रबर्स. फॉर एक्झाम्पल नॅचरल रबर इज आयसोप्रीन, त्याने एक्झाम्पल दिले बघा, नॅचरल रबर इज आयसोप्रीन. पुढे त्याचा IUPAC नेम पण आहे 2-methyl-1,3 ब्युटाडाईन. 2-methyl-1,3 ब्युटाडाईन. आता लक्षात काय ठेवायचं, नॅचरल जे नेचरमधून मिळतं आणि ॲज इट इज त्याचा यूज केला जातो ॲज अ पॉलिमर म्हणून, त्याला म्हणतात नॅचरल रबर. मोनोमर ऑफ अ नॅचरल रबर इज अ आयसोप्रीन. कशापासून तयार केलं जातं, तर नॅचरल रबर आयसोप्रीनपासून. जे आयसोप्रीन युनिट आहे 2-methyl-1,3 ब्युटाडाईन, हे खाली दिलं आहे बघा. त्याचं आयसोप्रीन युनिटचं स्ट्रक्चर पण आहे CH2C CH3 CH डबल बॉन्ड CH2. हे काय 2-methyl-1,3 ब्युटाडाईन हे स्ट्रक्चर. ब्युटाडाईन म्हणजे 2 तुमचे कार्बन डबल बॉन्ड असतील. ब्युटा म्हणजे किती, 4 कार्बनचा असणार आहे का बघा, 1 2 3 4 कार्बन, आणि पुढचा मिथाइल ग्रुप कोणत्या पोझिशनला आहे, सेकंड पोझिशनला बघा. स्ट्रक्चर हा CH2 काय झालं, 2 डायन झाले, 1 2 3 आणि 4, काय झाले 4 कार्बन. म्हणजे काय असणार आहे तुमचा ब्युटाडाईन कोणत्या पोझिशनला आहे, 1 आणि 3 पोझिशनला डबल बॉन्ड आहे म्हणून 1,3 ब्युटाडाईन, आणि सेकंड पोझिशनला मिथिल ग्रुप. नोमेनक्लेचर करताना काय केलं त्याचं, 2-methyl-1,3 ब्युटाडाईन. हे काय मोनोमर आहे, त्याच्यापासून तुम्हाला काय करायचं, पॉलिमर प्रिपेअर करायचं. त्या मोनोमरपासून नॅचरल रबरचं पॉलिमर तयार होतं. त्या
क्वेश्चन मोस्ट ऑफ द वेळा किंवा भरपूर वेळा क्वेश्चन काय विचारतात तर राईट द मोनोमर ऑफ नॅचरल रबर असा क्वेश्चन येतो. ते सगळे जे जे आता इथून पुढे आपण जे पॉलिमर शिकणार आहे त्याच्यामध्ये असतो क्वेश्चन एखादा 1 मार्क्ससाठी क्वेश्चन असतो किंवा एमसीक्यूमध्ये वगैरे असतो. राईट द मोनोमर ऑफ म्हणजे रबरची लिहा किंवा टेफ्लॉन ओरलॉन ज्या आपण पॉलिमर्स लिहिणार आहे त्याला मोनोमर लिहा किंवा पॉलिमर दिलेलं असतं आयडेंटिफाय द मोनोमर असे क्वेश्चन्स असतात. त्यामुळे मोनोमर तुम्हाला आधी माहीत पाहिजे. त्या मोनोमरपासून एकापेक्षा जास्त मोनोमर एकत्र येतात आणि काय मिळतं तर आपलं पॉलिमर तयार होतं. मग जेव्हा नॅचरल रबरमध्ये कोणतं मोनोमर यूज केलं जातं तर आयसोप्रीन हे मोनोमर यूज केलं जातं. नॅचरल रबर इज अ हाय मॉलिक्युलर मास लिनियर पॉलिमर ऑफ आयसोप्रीन. काय असतं हाय मॉलिक्युलर मास. त्याचं जे मॉलिक्युलर मास असतं ते असतं हाय. इट्स मॉलिक्युलर मास व्हॅरीज फ्रॉम 130,000 काय मायक्रॉन म्हणजे ते यू जे असतं ते काय असतं मायक्रॉनमध्ये असतं टू 340,000 मायक्रॉन. दॅट इज नंबर ऑफ मोनोमर युनिट्स व्हॅरीज फ्रॉम 2000 टू 5,000 टू 2,000च्या दरम्यान त्याचे काय असतात तुमचे मोनोमर्स असतात. म्हणजे एक आयसोप्रीन युनिट किती वेळा येणार आहे तुमचा 2,000 ते 5,000 वेळा येणार आहे. तेव्हा तुमचं एक पॉलिमर तयार होईल. आणि ते काय असतं तर हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर्स असतात. नेहमी पॉलिमरचे जे मास असतं ते काय असतं हाय मॉलिक्युलर वेट असतं. कारण एक मोनोमर अनेक जेव्हा नंबर ऑफ मोनोमर्स एकत्र येतात तेव्हा काय होतं पॉलिमर तयार होतं. तेव्हा नेहमी पॉलिमरचं जे वेट असतं ते काय असतं हाय मॉलिक्युलर वेट असतं किंवा हाय मॉलिक्युलर मास असतं. हे बघा इथं तुम्हाला स्ट्रक्चर दिलं आहे नॅचरल रबरचं जे आपलं स्ट्रक्चर होतं 2 मिथाइल 1,3 ब्युटाडाईन. तेच मॉलिक्युल आहेत बघा 2 मिथाइल 1,3 ब्युटाडाईन. ते मॉलिक्युल काय केलेत एकमेकांना जॉईन केलेत आणि ॲडिशन पॉलिमरायझेशन प्रोसेसनं हे पॉलिमर तयार होतात. ॲडिशन एक मॉलिक्युल एक मोनोमर दुसऱ्या मोनोमरमध्ये ॲड करून हे पॉलिमर तयार केले जातात. मग जो मोनोमर होता आयसोप्रीन ते एकमेकांना जॉईन करून हे मोनोमर तयार केले आहेत. त्याला म्हणतात नॅचरल रबर्स. द रिॲक्शन इन्व्हॉल्ड इन फॉर्मेशन ऑफ नॅचरल रबर बाय द प्रोसेस ऑफ ॲडिशन पॉलिमरायझेशन. कशापासून तयार होतात तर ॲडिशन पॉलिमरायझेशन. खाली आता प्रोसेस दिली आहे बघा. पहिल्यांदा काय घेतलं आयसोप्रीन युनिट n नंबर ऑफ मॉलिक्युल्स असतील म्हणजे तुम्ही जेवढे जास्त आता बघितलं आपण नंबर किती असतो 2,000 ते 5,000चे एवढे काय तिथं काय करतात ॲड केले जातात आयसोप्रीन युनिट्स. मग ते 2CH2 CH3 हे काय तुमचं स्ट्रक्चर झालं आयसोप्रीनचं 2 मिथिल 1,3 ब्युटाडाईन हे स्ट्रक्चर घेतलं. त्याच्यामध्ये पॉलिमरायझेशन काय केलं तर पॉलिमरायझेशन केल्यानंतर काय होणार आहे ॲडिशन पॉलिमरनं तयार होणार आहे. त्यामुळे आहे हे स्ट्रक्चर. फक्त इथला काय होतं तुमचा डबल बॉन्ड जातो. हे बघा इथला हा डबल बॉन्ड इकडे शिफ्ट होतो आणि इथं काय होईल सिंगल इथं डबल बॉन्ड येईल. हा डबल बॉन्ड पुढे शिफ्ट होईल. मग परत पुढच्या स्ट्रक्चरमध्ये काय येईल तुमचा डबल बॉन्ड येईल. हेच रिपीट काय होतं स्ट्रक्चर पुढं रिपीट होत जातं. मग आलं का बघा आहे तसंच तुमचा हा CH मॉलिक्यूल CH2 आहे तसं इथला हा CH2 आहे तसं इथं CH परत CH3 हा डबल बॉन्ड इकडे शिफ्ट झाला. मग काय आला इथं डबल बॉन्ड आला. हा डबल बॉन्ड ब्रेक होऊन इकडं पुढच्या स्ट्रक्चरमध्ये जातो. पण n नंबर ऑफ मॉलिक्युल्स पुढे दिलेत. हेच तुमचं जे स्ट्रक्चर आहे तेच काय होतं रिपीट होत जातं. CH2 CH3 डबल बॉन्ड CH2N हे स्ट्रक्चर काय होतं नंबर ऑफ टाइम्स रिपीट तेच रिपीटिंग युनिट्स त्याला काय म्हणतात रिपीटिंग युनिट्स हे रिपीट होत जातं आणि त्याला तुम्हाला काय मिळतं मोनोमर मिळतो. म्हणून खाली तुम्हाला बेसला इथं N लिहिलं. हा तुमचा पॉलिमर तयार होतो. याच्यापासून ज्या आयसोप्रीन युनिटपासून किंवा आयसोप्रीन मोनोमरपासून तुमचा काय मिळतो तर तुम्हाला पॉलिमर मिळतो. फक्त लक्षात काय ठेवायचं जो इथं तुमचा 1,3 ब्युटाडाईनमधला एक डबल बॉन्ड आहे तो पुढे शिफ्ट होतो. ते दुसऱ्या कार्बनला डबल बॉन्ड येतो आणि तिथला कार्बन परत तिथला जो डबल बॉन्ड असेल तो काय होतो पुढे जातो आणि पुढे ते स्ट्रक्चर पुढे काय होत जातं तर तुमचं रिपीट होत जातं. त्या ह्याला म्हणायचं तर आता जो आपला पॉलिमर तयार झाला त्याला म्हणायचं नॅचरल रबर. नेक्स्ट पॉईंट आहे प्रॉपर्टीज ऑफ नॅचरल रबर. तर नॅचरल रबरच्या काय प्रॉपर्टी आहेत ते आपण स्टडी करूया. शक्यतो तुम्हाला प्रॉपर्टीवर क्वेश्चन पडत नाही. क्वेश्चन युजेसवर असतो. युजेस आणि रिॲक्शन जे आता आपण बघितले ते रिॲक्शन आणि युजेस त्याच्यावर क्वेश्चन असतात. आता युजेस अगोदर मी तुम्हाला सांगितले शू सोल्स किंवा सर्जन्स ग्लोव्ज अजून ते आपण अगोदर जे युजेस बघितले ते युजेस हे 2-3 युजेस तुम्ही लिहू शकता. आता प्रॉपर्टीज बघा काय काय त्या रबरच्या नॅचरल रबरच्या पॉली आयसोप्रीन मॉलिक्यूल हॅज 6 कॉन्फिगरेशन ऑफ द कार्बन डबल बॉन्ड. आता जो आयसोप्रीन युनिट आहे आयसोप्रीनमध्ये काय कार्बन डबल बॉन्ड आहे. आयसोप्रीनचं परत पॉली आयसोप्रीन होता ना म्हणजे आता आयसोप्रीनपासून तुम्ही पॉलिमर तयार करताय. काय पॉलिमर होईल एका मोनोमर काय आयसोप्रीन त्याच्यात फक्त पॉली शब्द घालायचा. काय तयार होईल तर पॉली आयसोप्रीन. मग त्या पॉली आयसोप्रीनमध्ये कार्बन काय असतो डबल बॉन्ड असतो. एक आला बघा आपल्या मधल्या स्ट्रक्चरमध्ये डबल बॉन्ड आला होता. हा डबल बॉन्ड आपण तिकडे शिफ्ट केला दुसऱ्या कार्बनला आणि तिथं काय आला होता कार्बन डबल बॉन्ड आला होता. मग ते पॉली आयसोप्रीनमध्ये जो कार्बन डबल बॉन्ड असतो ते काय एक्झिट करतं तर सिस आणि
सिस आणि ट्रान्स कॉन्फिगरेशन. आता आपल्याला माहिती आहे अल्किनमध्ये सिस आणि ट्रान्स कॉन्फिगरेशन असतं. मग इथं जे पॉलीआयसोप्रीनमध्ये जे मॉलिक्यूल काय कन्सिडर करतात तर हॅज अ सिस कॉन्फिगरेशन ऑफ कार्बन कार्बन डबल बॉन्ड. It consists of various chain held together by weak van der Waals forces and coiled structure. तर लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, जो तो कार्बन कार्बन डबल बॉन्डच्या साईडचे जे मॉलिक्युल्स असतील ते कशामध्ये असतात तर सिस कॉन्फिगरेशनमध्ये असतात. आणि याच्यामध्ये व्हेरियस चेन्स ज्या येतील, एकाला दुसरी चेन जी अटॅच होईल ते कशामुळे अटॅच होते तर वीक वंडरवॉल फोर्सेस. जे वीक वंडरवॉल फोर्सेसमुळे ते काय होतात अटॅच होतात. त्यामुळे ते काय दिसतं तर कॉइल्ड स्ट्रक्चर दिसतं रबरचं. काय दिसतं कॉइल्ड स्ट्रक्चर. इट कॅन बी स्ट्रेच्ड लाईक अ स्प्रिंग अँड एक्झिबिट अ इलॅस्टिक प्रॉपर्टी. आता ही प्रॉपर्टी तुम्ही सगळे लिहू शकता. हा पॉईंट काय होतं, जेव्हा रबरला तुम्ही स्ट्रेच करू शकता किंवा स्ट्रेस अप्लाय केला तर ते स्ट्रेच होतं, तो स्ट्रेस रिमूव्ह केला तर आहे त्या ओरिजिनल शेपला येतं. त्यामुळे त्याला काय असते तर इलॅस्टिक प्रॉपर्टी, स्प्रिंगसारखं आपण त्याला स्ट्रेच करू शकतो. सो इट एक्झिबिट्स द इलॅस्टिक प्रॉपर्टी. त्यानंतरचा आता नेक्स्ट पॉईंट आहे बघा, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, व्हल्कनायझेशन ऑफ रबर. तर इथं काय केलं जातं तर व्हल्कनायझेशन ऑफ रबरमध्ये जे तुमचं नॅचरल रबर आहे, जो आता आपण बघितले नॅचरल रबर काय असणार आहे पॉलीआयसोप्रीन. नॅचरल रबर म्हणजेच काय पॉलीआयसोप्रीन, आयसोप्रीनपासून तयार केलेलं रबर. नॅचरल रबर आयसोप्रीन मोनोमरपासून जे नॅचरल रबर असतं पॉलीआयसोप्रीन, त्याला काय केलं जातं तर सल्फरच्या कॉन्टॅक्टमध्ये हिटिंग केलं जातं. जे सल्फर असतं त्याला काय केलं जातं हिट केलं जातं. त्याच्या ज्या प्रॉपर्टी असतील नॅचरल रबरच्या त्या इम्प्रूव्ह करण्यासाठी इन सल्फरच्या प्रेझेन्समध्ये त्याला हिटिंग केलं जातं. म्हणून त्याला काय म्हणतात व्हल्कनायझेशन ऑफ रबर किंवा त्याला व्हल्कनाइज रबर हा शब्द वापरला जातो. व्हल्कनायझेशन ऑफ रबर. टू इम्प्रूव्ह द फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ नॅचरल रबर द प्रोसेस ऑफ व्हल्कनायझेशन इज कॅरिड आउट. फक्त फिजिकल प्रोसेस ज्या असतील किंवा फिजिकल प्रॉपर्टी ज्या असतील रबरच्या त्या इम्प्रूव्ह करण्यासाठी हे व्हल्कनायझेशन ऑफ प्रोसेस केली जाते. काय करतात या प्रोसेसमध्ये तर तुमचा जो नॅचरल रबर असतो तो फक्त सल्फरसोबत काय करायचं हिट करायचं. त्या प्रोसेसला म्हणतात तर व्हल्कनायझेशन ऑफ रबर किंवा आणि त्या प्रोसेसमध्ये जो रबर तयार होतो तर त्याला म्हणतात व्हल्कनाइज रबर. आता मला सांगा याच्यामध्ये पण मोनोमर काय असणार आहे तुमचं तर आयसोप्रीनच असणार आहे, कारण नॅचरल रबरपासूनच आपण काय करतो हे व्हल्कनाइज्ड रबर तयार केले जातात. The process by which a network of cross-link is produced into an elastomer is called vulcanization. त्यांनी डेफिनेशन दिली व्हल्कनायझेशनची काय आहे. द प्रोसेस बाय विच अ नेटवर्क ऑफ क्रॉस लिंक्स, म्हणजे जे क्रॉस लिंक जे स्ट्रक्चर असतं त्याचं एक नेटवर्क स्ट्रक्चर तयार होतं. इंट्रोड्युस्ड अँड इलॅस्टोमर, त्याच्यामध्ये काय प्रॉपर्टी येते तर इलॅस्टोमर इज कॉल्ड व्हल्कनायझेशन. म्हणजे सल्फर जास्त तुम्ही लक्षात काय ठेवा, जो नॅचरल रबर असतो ते काय करायचं हिटिंग विथ किंवा रॉ naturally available rubber is hitting with sulfur to get the elastic property. It's called vulcanization. किंवा natural rubber hitting with sulfur, त्या प्रोसेसला नेहमी काय म्हणतात व्हल्कनायझेशन प्रोसेस. आणि त्याच्यामध्ये जो रबर तयार होतो त्याला म्हणतात व्हल्कनाइज रबर. It found effect of vulcanization enhance the properties like tensile strength, stiffness, elasticity, toughness, etc. मग त्या व्हल्कनायझेशनमुळं आपण काय सांगितलं व्हल्कनायझेशन का करतात तर फिजिकल प्रॉपर्टी ज्या असतात रबरच्या त्या इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा त्या क्वालिटी त्याच्या इम्प्रूव्ह करण्यासाठी फिजिकल प्रॉपर्टी, त्याच्यामध्ये टेन्सिल स्ट्रेंथ असेल, स्टिफनेस असेल, इलॅस्टिसिटी किंवा टफनेस ह्या ज्या प्रॉपर्टी आहेत नॅचरल रबरच्या त्या फक्त जरा इम्प्रूव्ह केल्या जातात. ज्या अगोदर आहेत त्याच्यात जरा ॲडव्हान्स प्रॉपर्टीज केल्या जातात. सल्फर व्हल्कनायझेशन इज द मोस्ट फ्रिक्वेंटली युज्ड प्रोसेस. आता सल्फर व्हल्कनायझेशन काय असते की मोस्टली फ्रिक्वेंटली म्हणजे जास्त प्रमाणात सल्फर घेऊनच काय केलं जातं व्हल्कनायझेशन केलं जातं. म्हणजेच जो नॅचरल रबर असेल ते कशाच्या कॉन्टॅक्टमध्ये हिट केलं जातं तर सल्फरच्या कॉन्टॅक्टमध्ये. सल्फर फॉर्म्स क्रॉस लिंकिंग बिटवीन पॉलीआयसोप्रीन चेन्स विच रिझल्ट इन द इम्प्रूव्ह प्रॉपर्टीज ऑफ अ नॅचरल रबर. सल्फर काय करतं जे क्रॉस लिंक चेन आहे तुमची पॉलीआयसोप्रीनपासूनच करणार आहे आपण नॅचरल रबरपासून. त्या पॉलीआयसोप्रीनची जी क्रॉस लिंक्ड स्ट्रक्चर आहे त्या क्रॉस लिंक्ड स्ट्रक्चर काय करतं तयार करतं आणि त्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत ते काय इम्प्रूव्ह करण्याचं काम काय कोण करतं तर सल्फर करतं. त्यामुळे त्याला म्हणतात व्हल्कनायझेशन विथ सल्फर. सल्फर यूज करूनच काय केलं जातं ते व्हल्कनाइज रबर केलं जातं. समजलं तुम्हाला. फक्त ज्या नॅचरल रबरच्या प्रॉपर्टी असतील त्या इम्प्रूव्ह करण्यासाठी ह्याचा यूज होतो. तर आजचं लेक्चर आपण इथंच थांबूया. आज फक्त आपण एकच पॉलिमर बघितलं आहे रबर. नेक्स्ट लेक्चरला पुढचे पॉलिमर बघूया. भरपूर आहेत अजून पॉलिथिन, टेफ्लॉन, बॅकेलाइट वगैरे जे काही पॉलिमर्स आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया. थँक्यू.